नगर न्यूज 24 प्रतिबिंब जनमानसांचे। समता परिषद नंदनवन मित्रमंडळ आणि शिवसेनेने केला 10वी 12वीच्या गुणवंतांचा गौरव। विद्यार्थ्यांचा सत्कार, आजचे विद्यार्थी उद्याच्या सक्षम भारताचे भवितव्य। सुवर्णाताई जाधव नगरसेविका। अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नंदनवन मित्रमंडळ आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने 10वी व 12वी बोर्डाच्या गुणवंतांचा गौरव करण्यात आला। नंदनवन लॉन येथे झालेल्या गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्यात प्रभाग क्रमांक 15 मधील तब्बल 150 पेक्षा जास्त गुणवंतांचा सत्कार पार पडला। प्राचार्य खासेराव शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी महापौर रोहिणीताई शेंडगे, उपमहापौर गणेश भोसले, शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजी कदम, नगरसेविका सुवर्णाताई जाधव, समता परिषदेचे महानगर अध्यक्ष दत्ता जाधव, माजी महापौर अभिषेक कळमकर, प्रशांत गायकवाड, पुंडलिक गदादे, ॲडव्होकेट भाऊसाहेब लुने, राजेंद्र काळे, बापूजी शिंदे आदी उपस्थित होते। यावेळी नंदनवन मित्रमंडळाचे अध्यक्ष सूरज जाधव, गोरख आबनावे, प्रतीक भुजबळ, आदेश जाधव, विशाल जाधव, विकास सपाटे, निर्मल साठे, अभिषेक दळवी आदी उपस्थित होते। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट लुने यांनी मानले। आज या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आपण हा जो कार्यक्रम आयोजित करतो 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणवंत, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आपण दरवर्षी आयोजित करत असतो। शिखर गाठावर चांगल्या घरच्यांचं मार्गदर्शन घेऊन, ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन चांगली साईट निवडावी आणि आपलं पुढील शिक्षण चांगल्या पद्धतीने आपल्या घरच्यांचं नाव लौकिक करावं यासाठी शुभेच्छा व्यक्त करते। सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते। सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे मनापासून अभिनंदन आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा। व्यासपीठावरील सर्व मान्यवर ज्यांनी हा कार्यक्रम घडून आणला, त्या सुवर्णाताई जाधव व दत्ता भाऊ जाधव। आज विद्यार्थ्यांचा आज गुणवंत विद्यार्थी, आज आपल्याला आमचे मित्र कळमकर साहेबांनी चांगलं मोठं भाषण दिलंय आणि त्यांनी सांगितलंय आपण काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे। मी तर त्याच्यातला काही जास्त तज्ज्ञ नाही आहे, मी तुमच्यासारखा गुणवंताच्या यादीमध्ये कधी आलो नाही, मला असायला कधी सत्कार घ्यायचा कधी टाईम आला नाही, माझी गुणवंताच्या यादीतच कधी आलो नाही। मला कौतुक वाटतं एवढा अभ्यास करता इतके गुण मिळवता। सर मला इतके आज 90%, 80%, 90%, 95% कसे पाडता तुम्ही मला काही समजत नाही, मला कधी जमलंच नाही। पण तुम्ही मार्क मिळवा, चांगले मोठे व्हा, चांगल्या पदवी घ्या, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, पण ते होत असताना समाजामध्ये राहत असताना एक चांगला माणूस व्हा। पहिल्यांदा रावणी व्यवस्थित सांगितलं की उद्या आपल्याला कोणत्या कोणत्या वळणावर वळायचंय, तरी कोणतीही लढाई किंवा कोणतेही निर्णय हा अत्यंत डगमगून न घेता आपण एका योग्य पद्धतीने घ्यावा। आपल्या समोर आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्यांनी अत्यंत कमी वयात वयाच्या 13व्या 14व्या वर्षी किल्ला जिंकून स्वराज्याची शपथ घेऊन खरं तर कामाला सुरुवात केली आणि स्वराज्य निर्माण केलं। आपण 10वीच्या वर्षात असतील किंवा 12वीचे व्याप्त पेपर दिले असतील, यश संपादन केलं असेल, तर उद्याच्या काळात आपल्याला भरपूर मोठ्या वाटा आहेत की आपल्याला कोणत्या मार्गाने उद्या कोणत्या कोणत्या फील्डमध्ये जायचंय। खरं तर आता कॉलेजचं मी आता उपमहापौर भोसले साहेब आणि शितोळे सर यांच्याशी चर्चा करत होतो की आता कॉलेजचा देखील पद्धत बदललेली आहे, आता क्लासेसला फार महत्व आलेलं आहे आणि त्याच्यामुळं वेगळ्या पद्धतीमध्ये सीट असेल, काही ती सीईटी असेल, नीट परीक्षा असेल, यांना देखील अमूलाग्र असा खरं तर त्याच्यामध्ये बदल झालेला आहे आणि त्यांना महत्व प्राप्त झालेलं आहे। सर्वांनी परीक्षा देण्यापूर्वी खूप चांगल्या रीतीने अभ्यास केला, आपल्या पालकांनी त्यासाठी आपल्याला सातत्यानं मदत केली। काही वेळेला असंही परिस्थिती असेल की पालकांनी आपल्याला अभ्यास करण्यासाठी उठवलं असेल, अभ्यास कर म्हणून सातत्यानं सूचना दिल्या असतील आणि त्या आपण आपल्यात मांडल्या आणि आपण अभ्यास करून पास झाला, तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन। पण एक गोष्ट महत्वाची आहे की आपल्या प्रत्येकानं
मोबाईल मधून वेळ काढला आणि आपला अभ्यास केला, त्याबद्दल तुमचा खास अभिनंदन. कधी कधी असं होतं आपल्याला प्लॅनअप करावे लागतात, म्हणजे ज्या वेळेस परीक्षा जवळ येते त्यावेळेस वेळपत्र फास्ट तुमच्या माइंड मध्ये पळायला लागतं. हेच वेळपत्र, हेच टाइम टेबल आपण सुरुवातीला ज्यावेळेस कुठल्या एखाद्या क्लासमध्ये तुम्ही अकरावीत गेले किंवा फर्स्ट इयरला गेले, तुम्ही तो टाइम टेबल जर पहिल्यांदा त्याचा स्टडी केला, त्याचं नियोजन आखलं, तर नंतर या गोष्टी जड पडत नाही. ज्याला 3 C's म्हणतो आपण, जे कॉन्सन्ट्रेशन लागतं, जे स्किल लागतं आणि फोकस किती असला पाहिजे. प्रतिनिधी निलेश आगरकर, नगर न्यूज 24, अहमदनगर. अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी नगर न्यूज 24 ला सबस्क्राईब करा.